नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पांढऱ्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची ती दाखवलेली आहे. टिफिनसाठी म्हणा किंवा रोजच्या जेवणासाठी म्हणा, तुम्ही ही उसळ बनवू शकता. खूप चमचमीत आणि सुंदर अशी उसळ तयार होते. रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल जर पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी हे बघा, मी वाटाणे घेतलेले आहेत. हे पांढरे वाटाणे आहेत. तर हे स्वच्छ धुवून मी 8 तास भिजत ठेवलेले आहेत. हे 1 कप म्हणजे 1 मोठी वाटी भरून वाटाणे आहेत. तर एक रात्रभर तुम्ही किंवा 8 तास असं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ते भिजत ठेवायचे. नंतर मी हे कुकरमध्ये घेतलेले आहेत. वाटाण्याच्या वरती येईल एवढं त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून याच्यामध्ये घातलेला आहे आणि कुकरला मी मीडियम गॅस फ्लेमवर याला 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत. आता याचं एक वाटण तयार करावं लागेल. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. 1 चमचा तेल गरम केलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 इंच आल्याचे बारीक तुकडे घातलेले आहेत. हे 7 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घातलेल्या आहेत आणि त्या तेलामध्ये मी हलक्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. त्याचा कच्चेपणा जाईल म्हणून हे थोडं हलकं आधी फ्राय करून घ्यायचं. आलं आणि लसूण फ्राय करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये हा एक मीडियम साईजचा कांदा आहे तर तो उभा चिरून घातलेला आहे आणि तो पण मी याच्यामध्ये मऊ पडेपर्यंत व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. कांदा कच्चा नाही ठेवायचा, चांगला थोडासा लालसर रंग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा, कांदा अगदी मस्तपैकी भाजून झालेला आहे आणि आता याच्यामध्ये मी हे 1 वाटी ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही इथं सुकं खोबरं पण वापरू शकता किंवा ओलं आणि सुकं असं दोन्ही खोबरे पण इथं एकत्र करून वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये हे कोथिंबीरीचे जे देठ असतात तर ते घातलेले आहेत. ते आवर्जून घाला, त्याने वाटणाची चव खूप छान येते आणि मीडियम गॅस फ्लेमवर अगदी खरपूस रंग येईपर्यंत हे खोबरं मी खूप छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा कलर पण बदललेला आहे. खोबरं भाजून झालं की त्याचा एक सुंदर असा वास पण सुटतो. तर हे वाटण मी आता गार करून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला याचं एक आता जाडसर वाटण बनवायचं आहे. आपण उसळ बनवतो त्याच्यामुळे वाटण हे थोडं जाडसरच करायचं. त्याच्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे मी आणि हा मिक्सरमध्ये हे वाटण मी आता फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, अगदी जाडसर मी वाटण ठेवलेलं आहे. हे अगदी महत्त्वाची टीप आहे या रेसिपीमध्ये. वाटण जाडसरच ठेवायचं. हे बघा, 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. वाटाणे आता शिजलेले आहेत. आता वाटाण्याच्या क्वालिटीवर तुम्ही शिट्ट्या किती द्यायच्या हे ठरतं. काय काय ठिकाणी 2 शिट्ट्यामध्ये सुद्धा हे वाटाणे शिजून येतात. मला इथं 4 शिट्ट्या द्याव्या लागल्या. आता कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेतोय. तर तेल गरम करून झाल्यानंतर मी 1 चमचा ह्याच्यामध्ये मी ही बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. कलर खूप छान येतो, लाल रंग खूप सुरेख येतो या बेडगी मिरची पावडरमुळे. तुम्ही काश्मीरी चिली पण घालू शकता. आणि इथं हा माझा घरगुती जो मसाला आहे तर तो मी इथं 2 चमचे घातलेला आहे. मालवणी मसाला आहे हा. तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला इथं वापरू शकता किंवा थोडासा गरम मसाला आणि लाल मसाला पावडर असं पण वापरू शकता. 1 पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे. 1 पाव चमचा मी याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. तेलामध्ये हे मसाले व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. मसाले घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. हे बघा, आणि हे घालून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये हे वाटण घातलेलं आहे आणि वाटण या मसाल्यांमध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. जाडसर वाटण असल्यामुळे ही उसळ जी आहे ती खूप सुरेख तयार होते. बारीक वाटणामध्ये उसळ खूप टेस्टी अशी लागत नाही किंवा दिसतही नाही चांगली. ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, सगळे मसाले वाटणामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. टिफिनसाठी ही रेसिपी खूप छान आहे. जेवणामध्ये पण तुम्ही डाळ भात आणि ही वाटाण्याची उसळ असं पण करू शकता. खूप छान लागते. तर हे व्यवस्थित वाटण मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी हे शिजवलेले वाटाणे घातलेले आहेत. तर वाटाणे छान असे त्या वाटणामध्ये एकत्र करून घ्यायचे. हे बघा, वाटाणे छान अगदी एकत्र करून घ्यायचे.
आणि ही जी उसळ आहे तर ती आता मी मंद गॅस फ्लेमवर तशीच ठेवून दिलेली आहे. मला याच्यातलं पाणी थोडं कमी करायचं आहे, दाटसर अशी उसळ करायची आहे. तुम्हाला कितपत दाटसर उसळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही ही उसळ शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता एक मस्तपैकी अशी उसळ ही तयार झालेली आहे. खूप अप्रतिम चवीला लागते ही उसळ. रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.